वास्तव्य करणारा सूर्य अस्ताला गेला. तिन्ही सांगाची वेळ होता क्षणी युद्धविराम झाला आणि प्रत्येक वीर आपापल्या शिबिरावर परतला. युद्धाचे 9 दिवस संपले आणि 9व्या दिवसाचा सूर्य अस्ताला गेल्या कारण या धर्म शिबिरावर आमचं आगमन झालंय. याला कारण कौरवांच्या बाजूनं ज्यानं सरसेनापती पदाचा बहुमान स्वीकारलाय तेच म्हणे पितामह भीष्माचार्य. आणि या भीष्माचार्याच्या मुखाने येणारे शब्द ज्यानं जेव्हा तेव्हा पूर्ण केले, ज्या शब्दाची जोपासना ज्या भीष्माचार्यानं केली, असं असताना 9 दिवस संपले पण उद्याचा उजाडणारा सरसेनापती पदाखाली 1 दिवस म्हणजे 10वा दिवस सारं सैन्य आपापल्या शिबिराकडे परतलंय. आणि अशा स्थिती एकांत स्थळी दानांचा मंगलमय आशीर्वाद घ्याव्या थोर महत्वाकांक्षेनंच या पार्थवीराचं आगमन झालंय. पार्थवी हे महामनी मस्तकाच्या चरण आश्चर्य वाटते. एवढ्या समेत रणांगणात युद्धविराम झाला. सगळे योद्ध्याबद्दल शिबिराकडे परतले. नित्य नियमाप्रमाणे आपला मंगलमय आशीर्वाद घेतल्याशिवाय आमच्या मनाला स्थिरता केव्हाच मिळाली. आणि असं असताना या शिबिरावर आमचं आगमन झालं असताना नैराश्यानं मान आपण खाली घातला. नैराश्याचं भयावह वावंट आपल्या जीवात निर्माण झालंय. मग सांगा दादा, या भयानक काळोख्या रात्री किंवा कौरव सेनेला आपला अपमान केलाय का? मान खंडाला तेजभंगा एखाद्या सामान्य सैनिकाला केला असेल या पार्थवीराला सांगा. पार्था, कुणीही माझा अपमान केलेला नाही. पण निम्लाण वदनाने या वसुंधरेजवळ पाहतोय, याचं कारण कळेल ना? आतापर्यंत निराशेला केव्हाच तुम्हाला पाहिलं. एवढा समेत धर्म म्हणून ज्यांच्या नावाची जोपासना अतिरथी महारथी रणांगणात सुद्धा करताय. आणि असं असताना आपण निराशेनं मान जर खाली घातला असाल तर सांगा, या पांडवीराला कोणाकडे पाहावं? प्रत्यक्ष भगवान गोपाल कृष्ण तुझ्या रथाचा सारथ्य कर्म करतोय. बरोबर आहे. अरे विश्वाचा सारथी तो आहे, विश्व तोच चालवतोय आणि तो सारथी तुझ्या रथावर आहे याची खात्री आहे मला, कल्पना आहे. या रण मैदानात आपण उतरलो. एवढा समेत ही रणनदी महाभयंकर आहे, मलाही माहित आहे. या रणनदीत आपल्या जीवनाची जीवन नौका आपण सोडली आणि या जीवन नौकेला कुशल नावाडी म्हणून जगत मौली गोपाल कृष्ण नावाडी म्हणून काम करतोय. भीष्म आणि द्रोण या रणनदीचे 2 तीर आहे. गांधार देशाधिपती मामा शकुनी याच्यातील काळा खडग आहे. महारथी म्हणून तो कर्णराज एक सुस्तर आहे. पण अनेक वादळ कोण असतील तर 100 आहे. ही वादळ केव्हाही निर्माण होऊ द्या. या वादळाशी प्रतिस्पर्धी म्हणून एखादा पर्वता प्रमाणात हळूहळू त्यांच्या समोर वाढणार आहे. बुद्ध्याचा दिवस पार्थ, पांडवांच्या नाशाचा दिवस आहे. आणि हे कसं घडलं माहितीये का? दादा, आपल्या बोलण्यानं क्षणभरांचं मन विचलित झालं. युद्धाचे 9 दिवस संपले, विजय कुणालाही प्राप्त झालेला नाही. न कौरव विजय ठरला, पांडव विजय ठरलाय. आणि असं असताना आपण उद्याचा विचार करता. वार्ता विचार करण्यासारखी गोष्ट घडली. म्हणजे कौरव शिबिरात काय घडलं हे तुला ज्ञात नाही. गुप्तहेरांकरवी ती वार्ता माझ्या कानी आली. एकही पांडव वीर मारला जात नाही म्हणून गुरुच्या रणभूमीवर कौरव सेनेचं सेनापती पद स्वीकारलेलं पितामह भीष्माचार्य, एक महान तपोनिधी, एक महान पराक्रमी योद्धा, त्या योद्ध्याला कौरव कटकातील चांडाळ चौकडीनं चिथावलंय. आणि म्हणून त्याने खडगोर अशा तऱ्हेची प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञा? हा दादा, त्याने प्रतिज्ञा केली काय माहित आहे का? उद्याचा उजाडणारा 10वा दिवस, या उद्याच्या उजाडणाऱ्या 10व्या दिवशी ही पृथ्वी निष्पांड
माहित आहे मला. तू नरशार्दूल आहेस. रणांगणावर तू तुझं कौशल्य दाखविशील या तिळमात्र शंका नाही. पण तो पिसाळलेला व्याघ्र ज्यावेळी रणात येईल, त्यावेळी पांडव सैन्याचं काय होईल, आम्हा 5 पांडवांचं काय होईल याची चिंता होती. एक लक्षात ठेवा, भविष्यात काय घडणार आहे याचा विचार करण्यापेक्षा उद्याच्या समरांगणी धनुधारी पार्थवी पिता विश्वाच्या समोर उभारायचं. मरण अथवा मरण हे ब्रीद प्रत्येक वीराचं असतं आणि ते ब्रीद सांभाळणं हे जर क्षत्रियाला सांभाळणं असेल तर वीर म्हणून स्थानात अधिकार त्याला केव्हाच पोचत नसतो. अर्थात आपण मुळीच चिंता करू नका. या प्रतिज्ञेसाठी आपण चिंता करतात का? प्रतिज्ञेसाठी चिंता नाही, मग चिंता वाटते भविष्याची. जे त्यांच्या मुखावटे शब्द बाहेर पडले ते शब्द केवळ या सत्य असा भविष्य काळ माझ्या नेत्राला समोर असतोय. म्हणजे प्रतिज्ञेला प्रमाणही ठेवलं असेल आणि ते प्रमाण एकदा अक्षराप्रमाणे विचारित झालं असेल. दादा कोणतं प्रमाण ठेवलं? माथा केवळ प्रतिज्ञा करून जर का ते स्वस्थ बसले असते तर ठीक होत. पण त्याने केलेली प्रतिज्ञा ही प्रतिज्ञाच नच राहता त्या प्रतिज्ञेला प्रमाण ठेवावं असा गौरव पक्षाकर्मी विचारला गेला आणि म्हणूनच त्याने प्रतिज्ञेला प्रमाण सुद्धा केलंय. उद्याचा उजाडणारा 10वा दिवस, या 10व्या दिवशी ही पृथ्वी निष्पांडवी करेल. नवेक्षा माझा देह शरपंजरी. आणि केलेली प्रतिज्ञा हो, केलेली प्रतिज्ञा सत्य केल्याशिवाय राहणार नाही. सत्य केल्याशिवाय राहणार नाही. माझी आज्ञा आहे. काय? आज जी वार्ता मी तुला कथन केली ती वार्ता पांचालीला जाऊन सांग. आपल्या शब्दाच्या बाहेर मी किंवाच संप्रत तुझे दिन असल्या कारणाने ही वार्ता तू कथन करेन जरूर जेव्हा जेव्हा धर्मात्याने शिरसावत पाहिली तो पार्थवीर निघाला आहे. पांचालीच्या सदनापर्यंत आपला मंगलमय सेवा सदैव आपल्या पाठीशी. उदयच्या दिनी जे काय घडेल ते घडविणारा तू आहेस याची खात्री आहे मला. पण तरी सुद्धा उद्या घडणार आहे ती वार्ता पांचालीला कळावी म्हणून पार्थाला मी पाठविलंय. देवा तुझ्या कृपेचा कृपाहस्त जर का पांडवांच्या पृष्ठभागी असेल तर या विश्वात काळाचा महाकाळ जरी आला असेल तरी सुद्धा पांडवांना नेस्तनाबूत करू शकणार नाही. असू दे, तुझा मंगलमय आशीर्वाद आमच्या पृष्ठभागी. लक्ष वेधले ते तिकडची वार्ता ऐकू येईल म्हणून, पण फक्त डोळे पाहत आहेत त्यांची वाट. हो, कारण आजचा हा 9वा दिवस. असं असताना त्यावेळी तिकडची वार्ता सांगण्यासाठी स्वतः पार्थ इथपर्यंत येत आहे, पण अजूनही आलेले नाही ना तिकडची वार्ता. काय करू तेच मला कळत नाहीये. हो, कारण ह्या छावणी शिबिरात दूरवर जल्लोष ऐकू येतो खरं, पण कधी कधी असे वाटतं मोठमोठ्याने शंकाला रणधुंदी ऐकताच वाटतं खरं हे रणधुंदी हा शंकनाद. सखी जरी माझ्या जवळ असली तरी पण तिला विचारणा करते की काय ग, हा मोठ्यानं ऐकू आलेला शंकनाद कुणाचा असेल ग? आपल्या पक्षातला असेल की इतर? सदैव कर्ण दूरवर येणाऱ्या आवाजात लक्षाप्रमाणे वेध घेतात पण कळत नाही. पण जोपर्यंत हे येत नाही तोपर्यंत तरी तिकडची वार्ता कळतच नाही. म्हणूनच तर त्यांच्या मुखातून ऐकायला बरं वाटतं. हो, कारण आणि प्रत्यक्ष त्यांच्या मुखातून ऐकताना एवढा आनंद वाटतो की त्यापेक्षा ते इथं असावे असं सदैव वाटतं खरं. सहज सख्या एकदाची होई साज वेळा.
येण्याकडे लक्ष का लागलं त्याला कारण आहे. आपल्या मुखातून ऐकायला खूप बरं वाटतं. याच्यासाठी आपण जे सांगाल ते उत्सुकतेने ऐकण्यासाठी यापेक्षा काही नाही. एक लक्षात ठेव. सदैव आपल्या येण्याकडे आपण आल्यानंतरच मनाला एवढा आनंद वाटतो. याला कारण आहे. युद्धात जे जे काय घडतंय हे साखळी वर्तमान ऐकल्याशिवाय तुझ्या मनाला स्थिरता केव्हाच मिळत नाही. म्हणूनच तर आपली आम्हाला माहित आहे. अहो अहो एवढा समेत तुझ्या जनात धुलीकडे मस्तकी चर्चित करत शुभान मंगल असा आशीर्वाद मिळेल. थोर महत्वाकांक्षेला पाहिलं पण तुला आठवण असेल. आठव या सदनात आमचं आगमन झालं. एवढा समेत नवऱ्याच्या जन्माला अभिवादन करून आशीर्वादाच्या थोर महत्वाकांक्षेला तुझं आगमन झालं. पण देवी अखंड तुणे म्हणजे सौभाग्यवती व्हावा म्हणून मी तुला आशीर्वाद देऊ शकलो नाही. का मंगलमय आशीर्वाद दिलाय. अहो पण याला कारण माझं काही चुकलंय का? याला कारण नैराश्य निर्माण झाले. स्वामी नैराश्य निर्माण झाली. या तुझ्या सेवेकडे आमचं लक्ष. आपल्या अशा अर्धवट बोलण्यानं उद्याचा उजाडणारा 10वा दिवस आणि या 10व्या दिवशी घडून येत घडलंय. काय पितामह भीष्माचार्य पितामह घनघोर प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञा हम्म. पितामहनी प्रतिज्ञा केली आहे. उद्याच्या दिवशी हा. म्हणे निष्पांडने रक्षण करीन. सारा पांडवांना फोन झाला. असं नाही होऊ शकत. हे कृष्ण, मी तुझी माझी भेट नाही शेवटची भेट नाही नाही असं हो, नाही. शेवटची भेट आहे. नाही स्वामी. आणि तुला सांगण्यासाठी मग या सुगणापुढे आमचा आगमन झाला. असं नाही होऊ शकत. अहो जरी पितामहांनी प्रतिज्ञा केली असली तरी पण आपण असं नका बोलू. त्यांनी प्रतिज्ञा केली म्हणून तुम्ही निराश झाला. बरोबर. पण नाही माझा विश्वास आहे. पितामांच्या मुखाने निराळे शब्द म्हणजे सूर्यप्रकाशाप्रमाणे सत्य. या विश्वात कुणीतरी खोडण्याचा प्रयत्न केला असेल. कुणी खोडू शकणार नाही. म्हणून काय झालं? कारण माझा परिपूर्ण विश्वास आहे. बालपणापासून ज्यांच्या सानिध्यात मी वास्तव्य केलं, लहानपणापासून ज्याच्या अंगा खांद्यावर मी खेळलो, ज्ञानाचं बाळकडून ज्याला माझ्या जीवनात मला पाजलं, ते पितामह केलेली प्रतिज्ञा सत्य आणि सत्यात करणार आहे. अहो, नाही पितामह आपली प्रतिज्ञा पूर्ण करणार आहे असं तुम्ही म्हणता. पण स्वामी माझा माझ्या देवावर विश्वास आहे. हो. अखेरच्या क्षणी सहाय्य केलं असेल तो एकच करू शकतो. पण मला थांबायला वेळ नाही. अहो पण पुणे गेल्यानं संकटात होता क्षणी कुरुक्षेत्रात पितामह भीष्माचार्याच्या समोर होय पितामह भीष्माचार्य म्हणे चौथऱ्याला एक व्याघ्र आहे आणि त्याच्या समोर मला उभं राहावं लागणार आहे. येतो मी. स्वामी मी तुझी माझी भेट कदाचित होय कदाचित शेवटची भेट असेल. शेवटची भेट पांचाळी सभा असं नाही. असून राहून तर काही उपयोग नाही. यामध्ये असून राहून काही उपयोग नाही. देवा पुसून टाकले मी अशी. तुझ्या देवतत्वावर आतापर्यंत विश्वास ठेवत आले देवा. हो म्हणूनच तर क्षणात मी स्मरण करता क्षणी माझ्या अवतीभोवतीवर मागे पुढे सदैव तुझं वास्तव असतं. काय भगवंत कृष्णाचा या अतिप्रसंगी देवा मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे देवा. तुझ्या दर्शनाची गरज आहे देवा. हर हर हरेश्वर केशवा गोड तुझा महिमा.
अगं आनंदोत्सव साजरा करण्यापेक्षा या क्षणी तुझ्या डोळ्यात मी गंगा जमुना पाहतोय. तू धाय मोकळून करताय. डोळे तुझ्या आसमानं भरले आणि एक तालतलीतेनं तन्मयतेनं या तुझ्या भावाचा धावा करते. या मागचं प्रयोजन या मागचं प्रयोजन हा देवा. मला वाटतं तुझे दिवस अजून संपलेच नाही म्हणजे रडण्याचे. असं काय? का रडते? याला आनंदी आनंद आणि असा आनंद असताना सुद्धा तुझ्या डोळ्यात पाणी. मग मला जर दुःख झालं हा. आणि तू जर आनंदित आहेस तर मी तुला नमस्कार केला, तुम्हाला आशीर्वाद का नाही दिलास? अगं प्रथम म्हटलं तुझी थट्टा करावी. मग मी नमस्कार करते. अखंड तुडे म्हणते सौभाग्य, अखंड तुडे म्हणते सौभाग्य, अखंड तुडे म्हणते सौभाग्य. देवा, तू देव म्हणून आशीर्वाद दिलायस, पण तो या जन्मासाठी की पुढच्या? आई, तुझ्या बोलण्याचा संभ्रम वाटू लागला मला की देवा आशीर्वाद दिलाय तो या जन्मासाठी का पुढच्या जन्मासाठी. हे शब्द आणि ते नैराश्याचे शब्द तुझ्या मुखातून काही कळलं नाही मला. आजपर्यंत दिलेला प्रत्येक आशीर्वाद मी पूर्ण केलाय. अगं इकडं श्रवण आहे, कृष्ण म्हणे होणारे अभंगाचे भंग कधीही पावणारे नव्हे. आणि ही शब्द तुझ्या मनात हा याला कारण आहे का? मी तुझा धावा केला, मी रडते, याला कारण का माहिती का? कोणतं? पिता म्हणून मी प्रतिज्ञा केली. काय म्हणाले? हो, देवीच्या अग्रभागावर राहण्याचं जेव्हा देण्याचं नाकारलं गेलं तेव्हा कौरवाने पांडवांच्या महात्मंतला पुकारलं गेलं. पिता महाराज 10 दिवसाचं सेनापतिपद दिलंय. 9 दिवस पूर्ण झालाय आणि आज त्यांनी प्रतिज्ञा केलंय. हो दा. काय प्रतिज्ञा केलंय बरं? प्रतिज्ञा केली कोणती माहिती का? उद्याच्या दिवशी निष्पांडवी पृथ्वी करेल. काय म्हणाले? हो. पिता महाने प्रतिज्ञा केली की उद्याच्या सूर्योदयाबरोबर कुरुच्या रणक्षेत्रावर ते उतरणार आहेत आणि देवीला प्रतिज्ञा आहे की निष्पांडवी पृथ्वी मग मला सांग, त्याने जर प्रतिज्ञा केली तर मग तुझा आशीर्वाद, तू दिलेला आशीर्वाद म्हणजे पांडव जग आड होणार आहे. पांडव या विश्वात संबंधांच्या आड होणार आहेत आणि तो वेदना होणार आहे. आणि म्हणून हा प्रश्न मला केलास की देवा हा जो आशीर्वाद दिलाय तो या जन्मी की पुढच्या जन्मी. हो. सांग मला काय? पितामहाने प्रतिज्ञा केली. हो. त्यांचे शब्द बदलले बाई. काळ्या दगडावरचे पांढरे गाय आज नव्याच्या काळाला मला सुद्धा त्यांचे शब्द कधीही कोणी खोडू शकणार नाही. ही प्रतिज्ञा सत्य झाला व्यतिरिक्त काय? कधीही राहणार. हे तू सांगतोय? मग मी काय करू आणि तू दिलेला आशीर्वाद? अगं पिता म्हणजे कोणी सामान्य आहेत का? भीष्माचार्यांची प्रतिज्ञा आहे ती. अगं त्यानं पितृ इच्छेसाठी मातृवध केला. एवढं नव्हे तर आई वडिलांची झालेली हत्या पाहून त्याला 21 वेळा पृथ्वीने क्षत्रिय केले. अशा भार्गवांत शिष्य ते त्यामुळे बाळपणात आपल्या जन्माच्या पितृदेवतेसाठी ब्रह्मचार्य आहे ही ज्याने प्रतिज्ञा केली त्या भीष्माचार्यांचे शब्द कधीही असत्य होणार नव्हे. दादा, तू त्यांचा लौकिक जातोयस खरं, हो. पण मी संकटात आहे, माझं सौभाग्य संकटात आहे. अगं मान्य आहे मला, पण याच्यातली काही करू शकत नाही कारण पितामहाने केलेली प्रतिज्ञा ही सत्याने सत्य होणार आहे. सूर्यप्रकाशाचे शब्द सत्याने स्वच्छ आहे. मग दादा, हा. त्यांची जर प्रतिज्ञा सत्य होणार आहे मग तू दिलेला आशीर्वाद अखंड पुढे म्हणजे सौभाग्य. या जन्मासाठी ना? म्हणजे मी दिलेला आशीर्वाद सत्य व्हायला हवाय. हो. पण मला काही वाटत नाही का बाई काय? हा आशीर्वाद सत्य होईल. दादा. पांडवाने काही सक्तीनं सती सत नाही. दादा. आणि मला वाटत नाही की तुझ्या मस्तकावर हे ते कुंकू आहे ना ते अबाध राहील असं नाही वाटत. दादा, असं तू तर म्हणतोयस. काय सत्य आहे, मूर्तिमंत परिपूर्ण सत्य आहे. मग तू दिलेला आशीर्वाद तू माझा पाठीला खायस असंच तर ना? देवानं दिलेला आशीर्वाद खोटा ठरायचा. हा मग आता मी दिलेला आशीर्वाद सत्य करायचंय. हो. आशीर्वाद जर सत्य व्हायला हवाय तर त्याला एकच युक्तिवाद आहे आहे आणि युक्ती. तो तुला करावा लागणार आहे. युक्ती आहे. म्हणजे माझे शब्द सत्य करण्यासाठी मी तुला महत् प्रयास करायला सांगणार आहे. बरं बरं, सांग मला. कारण पांडव उद्या मारले जाणार आहेत यात ते मात्रही शंका नाही. आणि तो आत्मविश्वासांचा बोलतोय या पितामहाने केलेली प्रतिज्ञा कधी सत्य होणार आहे. निष्पांडव होणार आहे आणि विजय कौरव होणार आहे यात ते मात्रही शंका नाही. मग तू दिलेला आशीर्वाद सत्य कसा व्हायचा? करूया ना. करूया. मी दिलेला आशीर्वाद तुला काय हवं? सौभाग्याचं लिहिणं. हो. तुला मरायचंय ते सौभाग्यवती म्हणून मरायचंय. हो. तुझा कुंकवाचा टिळा आभाद राहायला हवाय. मग याला एकच युक्ती युक्ती आहे.
तुला जर सुहासिनीचं म्हणून हवं असेल तर तसं मी सांगेन तसं ऐकायला हवंय. बर सांग. अरे वर्तात भावना स्त्रियांचं खरं धर्म काय? पती मागून सती झाली. वा छान बोललीस. मग आता तेच तुला करावं लागणार आहे. उद्या पांडव मारले जाणार आहे. आज तू सतीला म्हणजे तुझा कुंकवाचा बिळा आवाज मिळाला ते उद्या म्हणणार तू आज सतीचा. सौभाग्याचं रेणं हवंय ना, मग जसं मी सांगेन तसं कर. बर उद्या ते मारले जाणार आहेत, आज तू सतीचा. म्हणजे सौभाग्याचं रेणं तुझा आवाज राहिलं. दादा हा ते लेणं माझं आवाज यावत राहायला हवं. तर मी सती जायला हवी आणि मी जर सती जायला हवी तर माझ्या सती गमनाची तयारी तूच करायला हवी. चिंता करण्याची गरज नाही. मी सगळ्या तयारीनिशी उभा आहे. काय सती गमनाची तयारी करायला हवी ना. तुला सती नाही सौभाग्याचं रेणं नाही ना. देवा हे दया सागरा